नमस्कार शेतकरी बंधूंनो, आर्यन बायोटेकच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे। मी महेश भालेकर, आज आपले प्रगतशील शेतकरी महाराष्ट्र कर्नाटक बाउंड्रीवरती असलेलं जो धुळकेड नावाजलेलं गाव आहे, त्या गावातील हे प्रगतशील आपले नावाजलेले शेतकरी प्रकाश बेरगुंडे यांच्या कांद्यावरती हा दुसरा व्हिडिओ, एक अगोदर लागणचा आहे, हे एक महिना नंतरचा लागण, आणि ह्या दोन्ही प्लॉटवरती आपलं आर्यन बायोटेक तंत्रज्ञानाचा यांनी वापर केलेला आहे। तर त्या कांद्याला ज्यावेळी 4G कांदा स्पेशलचं यांनी वापर केलेला आहे, तर त्या वापर केल्यानंतर जे रिझल्ट आलेले आहेत किंवा त्यांना जो बेनिफिट मिळालेला आहे, तर त्याचं माहिती घेण्यासाठी हा छोटासा प्रयत्न। नमस्कार। तर तुमचं पूर्ण नाव सांगा। प्रकाश बैरगोंड, गाव धुळखेड, तालुका चर्चन, जिल्हा विजयपूर। तर हे तुमचं लागणं कधीच आहे, किती म्हणजे आजच्या मितीला किंवा आजच्या घडीला किती दिवस पूर्ण झाले? दोन महिने झाला। दोन म्हणजे 60-65 दिवसाच्या सध्या हा कांदा आहे। तर ह्या कांद्यासाठी तुमचे स्प्रे किंवा फवारणी किती झाले? आता तीन झाला, म्हणजे टोटल तीन। फोरची कांदा स्पेशल किती वापरलं तुम्ही? ते हे सेम पहिला काय व्हिडिओ केला ना मी, ते सेम पहिला अर्धाला, ते दोन एक एक लिटर, एक एक दोन पहिला एक लिटर। तर स्प्रे केल्यानंतर तुम्हाला काय बेनिफिट झाला? हां, ते वाढवलं आणि हे काय म्हणतो तुम्ही, हिरवा काळुकी चांगली आहे, साईज संख्या चांगली आहे, चांगला आहे, पातीमध्ये तईटपणा चांगला आहे, तईटपणा आहे, आणि खाली मुळ्याची संख्या पण चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झालेलं। आता आपण बघतो तर एवढं चिकूल भरपूर आहे, तरी कांद्यावरती एवढं काय झालं नाही, म्हणजे तईट आहे, तईट आहे, आणि पातीची संख्या पण भरपूर आहे। जर आता गड्डेला लागलेलं आहे, तर पातातली जी काळुकी आहे आणि कडकपणा आहे हे चांगलं आहे। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, तर ऑटोमॅटिक आता तुमचा गड्डा साईज चांगली भेटेल, कारण कांद्यामध्ये एक आहे तुमची पात जेवढी चांगली राहील। तर पातीची जी साईज आहे हे चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झालेली आहे आणि पुढं गड्डा पण चांगला होता। तर तुम्ही 4G ज्यावेळी स्प्रे घेतला, तर ओव्हरऑल इतर एक्सेस खर्च वाटला का तुम्हाला? नाही, काय खर्च नाही, भेटेल आपल्याला, भेटलेलं। आणि डोस वगैरे काय टाकलाय? डोस पहिला एक डोस 15-15 आणि एक 9-24 असं दोन डोस झाले। सिलिकॉन काय तरी टाकलं होतं ना? सिलिकॉन त्याला टाकलं। तर हे असं पूर्ण काळं की अतिउत्तम आहे, त्यानंतर पातीची साईज चांगली झाली, आता इथून गड्डा पण चांगला पोसल, ह्यानंतर एक परत बोरॉन 0-34 आणि एखादा बुरशीनाशक, एवढं जरी स्प्रे घेतलं, लिक्विड बोरॉन जो बियॉन आपला येतो तो घेतला तरी पण चांगला फायदा होईल। तर हा होता आपले कर्नाटक बाउंड्री, कर्नाटक महाराष्ट्र बाउंड्रीवरती जे आपले प्रगतशील शेतकरी आहेत प्रकाश बैरगोंडे यांच्या कांदा दोन महिन्याच्या अवस्था असतानाचा मनोगत आणि त्यांचे रिझल्ट। तर परत आपण भेटूया नेक्स्ट, ज्यावेळी ह्या कांद्याची हार्वेस्टिंग होईल किंवा ज्यावेळी कांदा काढणीला येईल, त्यावेळी तुमच्याशी नक्कीच भेटू। तोपर्यंत धन्यवाद। नमस्कार।